नमस्कार, मी ममता मराठी संस्कार चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक सुंदर कविता. कवितेचे नाव आहे प्रिय सखी थोडं जगून घे. ही कविता सर्व महिलांनी नक्की ऐकावी. मी म्हणते बिंदास जग चिंता नको करू. मी म्हणते बिंदास जग चिंता नको करू. कुणाबद्दल मनामध्ये राग नको धरू. जे काय वाईट घडलं त्याला लाव काढी. जे काय वाईट घडलं त्याला लाव काढी. वर्तमानात जग जरा मजा घे थोडी. संकट येत राहतील घाबरून नको जाऊ. संकट येत राहतील घाबरून नको जाऊ. कोणत्याच गोष्टीचा करू नको बाऊ. भिऊ भिऊ रोज जगतेस जरा मोकळा श्वास घे. भिऊ भिऊ रोज जगतेस जरा मोकळा श्वास घे. मित्रमैत्रिणी जवळ कर आणि थोडी मजा घे. चौकटीत राहून राहून कंटाळ येणारच. अगं चौकटीत राहून राहून कंटाळा तर येणारच. चार चौघात बसल्यावर दुःख पळून जाणारच. स्त्री झाली म्हणून काय तिला मन नसते का. स्त्री झाली म्हणून काय तिला मन नसतं का. गुलाबी आणि लाल रंगाचं तिचं वाकडं असतं का. शेजारणींनी मैत्रिणींनी एकत्र आलं पाहिजे. शेजारणींनी मैत्रिणींनी एकत्र आलं पाहिजे. रंग खेळून मन कसं चिंब झालं पाहिजे. मोठं झाल्यानंतर सुद्धा लहान होता येतं. मोठं झाल्यानंतर सुद्धा लहान होता येतं. मुखवटा न घालता आयुष्य जगता येतं. गप्पा मार जोक सांग खळखळून हास. गप्पा मार जोक सांग खळखळून हास. अर्धी भाकरी जास्त घे म्हणू नको बास. मन मोकळं जगल्यानं ब्लड प्रेशर होतं कमी. मन मोकळं जगल्यानं ब्लड प्रेशर होतं कमी. अटॅक बिटॅक येणार नाही याची अगदी नक्की हमी. गप्पातल्या इन्सुलिनने शुगर होतो कमी. गप्पाच्या इन्सुलिननी शुगर होतो कमी. हृदयाच्या ठोक्याची गती होते धीमी. धुळवड साजरी करणं म्हणजे वाया जाणं नसतं. धुळवड साजरी करणं म्हणजे वाया जाणं नसतं. गडगडाटी हसणं म्हणजे खरं टॉनिक असतं. एक दिवस पत्ते खेळण्यानं जुगारी थोडंच होतं. एक दिवस पत्ते खेळल्यानं जुगारे थोडंच होतं. टेन्शन कमी झालं की जगणं सोपं होतं. कोणत्याही व्यसनाच्या आहारी नकोस जाऊ. कोणत्याही व्यसनाच्या आहारी नकोस जाऊ. गाण्याच्या मैफिलीत रडगाणं नको गाऊ. कितीही चांगलं वागलं तरी जग वाईटच म्हणणार आहे. अगं कितीही चांगलं वागलं तरी जग वाईटच म्हणणार आहे. तुझा कोण भव्यदिव्य पुतळा वगैरे उभारणार आहे. म्हणून म्हणते आता तरी जग. म्हणून म्हणते आता तरी मनावरचं ओझंच उगारून दे. मोकळेपणाने श्वास घेऊन बघ आणि थोडं जगून घे. डेडिकेटेड टू ऑल माय ब्युटिफुल भाऊजई बहिणी मुलगी भाच्या पुतण्या सुना या सर्वांसाठी आणि माझ्या जीवलग मैत्रिणींसाठी. कविता आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.